पाणी दिसतंय, शिंपलेलं आहे. हा पाणी दिसतंय. थोडंसं वर लेवलला पाणी ठेवलंय ना. लेवलला नाही, लेवलच्या खाली पाणी ठेवायचं. लेवलच्या थोडं खाली. लेवलच्या थोडा खाली पाणी ठेवायचं. आपल्याला आता कुवल करायचं आहे ना तेव्हा पाणी ठेवायचं. रसा, कालवण या अशा गोष्टी जर बनवायच्या असलेत ना तर त्याच्यात पाणी जास्त ठेवायचं. आता मला पण रसा बनवायचा आहे म्हणून मी पाणी जास्त ठेवलंय. नाहीतर आहे ना त्याच्यामध्ये एक पेला पाणी बास होतो आणि त्यालाच पाणी सुटतो ना. पण हा पाणी लेवलच्या थोडं खाली आहे ना. हा लेवलच्या थोडं खाली आहे. किती वेळ आपल्याला गॅसवर ठेवायचं? हे शिजेपर्यंत. ते खोलतात लगेच. गरम झाला ना ते गरम झाले की लगेच खोलतात. पण इथे जवळ राहायचं कारण का ते झाकण ठेवलंय ना आपण, ते झाकण्यातून वरती येतील, फेस वरती येईल त्याचा. फुल गॅसवर आपण इथे जरा थांबून राहायचा उकळी यायला. आता तुला दाखवते बघा ओतून जातात कसे. 5 मिनिटं झाली बरोबर. हा हे बघ असा फेस येणार. ते खोलतात आहेत बघ एक एक आहे ना. थांबा आता 2 मिनिटं थांब. दाखवू तुला आता कसे ओतून गेले असते. हे बघ समजला. हे असे आता ओतून गेले असते म्हणून त्याचे झाकण ठेवायचं आणि तिथेच उभा राहायचा. आता ते उकाडतात आहेत. याला 7 मिनिटं झाली बरोबर आता. हा आता ते शिजतायत आहे. आता थोडा गॅस बंद करायचा. चांगली वाफ लागते बघ. वतून नाही गेले पाहिजे. नाही सगळा वरती फेस निघून गेला असतं वतून. आणि सगळा त्याचा काठ आहे ना ते बघ खोललेत बघ. हे बघ खोलले. ओपन झाले. हा आता जरा ते सर्व खुललेत आहेत. आता जरा 2 मिनिटं शिजू दे 2 मिनिटं बारीक गॅसवर. आता इथे बघा आपण सुरुवातीपासून 7 मिनिटाला आपण झाकण खोलून गॅस स्लो केला होता. 7 त्यानंतर आता टोटल सुरुवातीपासून 10 मिनिटं झाले. म्हणजे 3 मिनिटं आपण स्लो गॅसवर शिजवलं. आता आपण बंद करतो. मग मी बंद करू ना. 3 मिनिटांनंतर बंद केलं आपण. टोटल कुकिंग टाइम 10 मिनिट्स. सर्व ओपन झाले. मग ते मोती असेल का. मोती कशात मोती भेटतात का आम्ही याच्यात. हे आता सर्व आहे ना ताटात काढून घे थंड व्हायला. त्याला काठ किती सुटलाय बघ. काय म्हणतात त्याला. काठ बोलतात. काठ बोलतात त्याला. काठ बोलतात. हे रसाला आहे ना काठ बोलतात. हा काठ आहे ना हा काठ. आता आपण याचा रस्सा बनवणार आहे. हा काठ आहे ना आपण मुळे शिजवायला पाणी ठेवला ना तसं पाणी नाही ठेवायचा. खाली मुळेच शिजायला ठेवायचे. आणि त्याचा असा काठ निघतो ना हा असा. तर तो काठ आहे ना म्हणजे भरपूर मुळे पाहिजे. ज्या गावामध्ये मुळे पिकतात ना तिथे करतात. ते काठ आहे ना आटवून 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 त्याच्यामध्ये मिरची, हिरवी मिरची वगैरे टाकून मीठ टाकून असं करून ते आटवून आटवून आहे ना अशी बाटल्या भरून ठेवतात. आणि ते कधी खायचे कधी भाकरी बरोबर चपाती बरोबर. त्याच्यामध्ये आहे ना आपला मिरची मसाला टाकायचा. तर थोडा काठ घ्यायचा त्याच्यात मिरची मसाला टाकायचा कालवायचा आणि ते भाकरी बरोबर खायचा. असा होतो ह्याचा. आता ह्याची आहे ना थंड झाल्यावर असे मुळे आतले मांस काढायचा असं आणि हे शिंपले बाजूला ठेवायचे. आता हे पाणी जे मुळ्याचा निघालाय ना शिवळ्यांचा त्याचा आपल्याला कुवळ करायचा आहे. तर कुवळ मध्ये आहे ना मी लाल तिखट नाही टाकणार आहे. हिरवा मसाला बनवणार आहे बघ. हे कढीपत्त्याची पानं भरपूर घेतली आहे. हे 7-8 हिरवी मिरची, आला, लसूण आणि एक कांदा. हा हे आपल्याला फोडणीसाठी मी घेते लसूण आणि कोथिंबीर. याचं आपल्याला वाटण करायचं आहे. आता हे पहिलं वाटून घेते. आणि खोबरा, ओला खोबरा आहे नारळाचा. पाणी टाकून वाटायचं. हा गरगरीत वाटायचं आहे. पाणी टाकून बारीक वाटायचं आहे. तर हे आहे ना वरचाच पाणी गाळून घ्यायचं कारण त्याच्यामध्ये आतमध्ये माती असते. काठ नाही. हा हे काठ पाटी पाटी ब्लॅक ब्लॅक दिसते ते का. हा ते माती असते म्हणून गाळून घ्यायचं. पुळण नसते ते मातीत पुळणीत असतात ना. माती राहिली बस झाली. बस ही बघ माती आहे ना. ते गव्हाचा सत्व बनव त्याची आठवण आली है ना. हा आता आपल्याला ह्याला फोडणी द्यायची आहे. त्याच्यासाठी आपण वाटप वाटलाय. पहिले लसूण चेचून घेते. लसूण पहिली याची कमेंट जास्त यायची. सर्वांना माहिती झालं. आता पुराणा झाला तो जुना झाला बिचारा. आमचा रेल्वेचा क्रेव. किती 2 खलबते झाले पण मला खलबत आवडत नाही. त्याची सवय झाली आहे तर कम्फर्टेबल आहे ते. ग्रिपिंग चांगली त्याची. आता तेल टाकते कढईमध्ये. तोपर्यंत आपलं हे वाटप इकडे नीट करूया. ही आपली पेस्ट झालेली ना. ही आपली पेस्ट आता वाटलेलं वाटप हिरवा वाटप. तेल तापलंय. आता त्याच्यामध्ये लसूण टाकते. लसूण टाकली
लसूण चांगली लाल करायची. लाल झाली ना की त्याची टेस्ट येते, नाहीतर ती कच्ची राहते. तर चांगली लाल व्हायला आले. आता मी त्याच्यामध्ये ओतते, पण पहिला गॅस असा कमी करायचा, पूर्ण कमी करायचा गॅस फोडणी देताना. आता बघा फोडणी देते, लगेच झाकण ठेवायचा. आता आपण फोडणी दिल्यावर गॅस फुल करायचा. झाकल्यानंतर ओतला की लगेच पाणी टाकत नाही राहायचा. ते आपण पहिला जे टाकणार ना त्याच्यावर झाकण मारायचा. आता आपण झाकण खोलूया, वाफ सगळी मोडली असेल आहे ना. आता त्याच्यामध्ये हे वाटपाचं पाणी टाकूया थोडं. आता ते चांगलं ढवळायचं. 2 मिनिटं आहे ना शिजू द्यायचं, असंच शिजायला द्यायचं. आता झाकण नाही ठेवायचं आहे. फास्ट गॅसवर? हा, फास्ट गॅसवर. झाकण ठेवला तरी चालेल, तरी झाकण ठेवते बघा. मिळते 2 मिनिट के बाद. हा, आता आम्ही खोलते बघूया. 2 मिनिटं झाली इकडे. 2 मिनिटं झाली. मसाला चांगला शिजला आहे तो. ग्रीन चिकनची आठवण झाली मला आता परत. आता हे बघ, हे थोडं मी भाजीसाठी काढून ठेवलंय, कारण ते आपले मुळे ते काढायचे आहेत ना, त्याच्यात ओता येईल. काट काढून ठेवलाय थोडासा. तेच काट काढून ठेवलाय. आता हे त्याच्यामध्ये ओतते काट. हे तर शिंपल्याचं सूप झालं. हा, सूपच है ना. आता त्याच्यात थोडी कोकम टाकते, कोकम टाकते थोडी. आता तुमचं कोकम नसेल तर जरासं लिंबू पिलायचं, नाही टाकलं तरी काय चालतं, असं काही नाही. आता ह्याला चांगली उकळी यायला द्यायची. आता इथे बघा, हे मी खोलले ना तेव्हा मला एक प्रॉब्लेम फेस झाला की हे एवढे सर्व खोलल्यानंतर आउट प्रोडक्ट बघा तेवढा एवढाच आलाय बाहेर, आणि हे जे आहेत ते उघडलेच नाहीत. अख्खे आहेत. अशा वेळी काय करायचं? सुरीने त्यांना फोडायचा. फक्त सुरीमध्ये घुसवायची. हे बघ, अजून एक दाखव. पण हात आपला सांभाळून. टाईट आहेत ना ते. हो, अजून एक दाखव. हे अशीच ठेवायची, हे अशीच कुवल मध्ये टाकायची. चांगले असेच म्हणजे ह्याच्यात हे सकट त्याच्यात नाही. आता ते कुवल बनवलाय ना. आता समजा मी सर्व खोलले असते तर मग? हा, सर्व खोलले असते तर राहू दे. चला, प्रॉब्लेम मधून एक सोल्युशन निघालं. असं हे करत सुरीने दाबत चेचायची नाही, फोडायची नाही. एवढंच निघालं सर्व. हा, नाही तर काय काय माती भरलेली असतात. काय काय मुळ्यात आहे ना माती असते भरलेली. त्याला बॉईल आली. जरा गॅस बारीक करते. आता हे आहे ना, ह्याला आहे ना दुसरीकडे पण चिपकलेला आहे ना. हे बघ, दुसरीकडे पण मासा आहे चिपकलेला. हे आपण तसे एक शिपी बनवतात ना तेव्हा असंच करतात. एक शिपी मुले बोलतात, एक शिपी. हे 2 शिपी आहेत का? म्हणजे त्याची एक शिपी काढतात, एक शिपी ठेवतात. असं का? त्याला एक शिपी रसा बोलतात. मग त्यात काय फायदा? फायदा काय नाही, त्याला लागलेलं असतं ना. म्हणजे ज्याला लागलंय ते टाकतात, म्हणजे ते आत्मरसामध्ये टाकतात. हा, काट. आता मी ते 1 चमचा पीठ घेतलंय, गव्हाचं पीठ आहे पाण्यामध्ये. हा, ते कशासाठी? त्याच्यात टाकायला ग्रेव्ही वाढेल. हा, पण टाकायचंच असतं, मग घट्टपणा येतो जरा, चांगला लागतो. हे तर मी थोडाच घेतलाय. लोक जास्त एक पेला घेतात, आणि ह्याचं आहे ना एवढा टोपभर बनवतात. एवढ्याच क्वांटिटी? हा, एवढ्याच. हे तर खूप मुळे होते आपले, तरी आपण त्याची क्वांटिटी जास्त नाही केली आहे, कमी केली आहे. ह्याचाच आपण एक टोप करू शकतो. ह्याचाच एक टोप करू शकतो. हे वाढवून? हा, पीठ टाकून. पीठ वाढवून, पीठ लावून टाकायचं. म्हणजे तुम्हाला जर जास्त करायचं असेल तर सेम मोठा टोपभर होतो. सेम क्वांटिटी मध्ये तुम्ही जास्त करू शकता. हा, आता आपल्याला याच्या खाली मीठ टाकायचं आहे. आता मीठ टाकायचं चवीपुरतं. आता कमी झालंय म्हणून तुला किती टेस्ट येईल बघ, आणि तेवढीच टेस्ट आहे ना टोपभर केल्यावर पण तेवढीच टेस्ट येणार. आता हे इकडे घेते, हे आता इकडे घेणार का, आणि याच्यावर हे भाजी करणार मुळ्याची. पण ते इकडे का घेणार? या गॅसवर घेणार. हा कमी गॅस आहे ना, म्हणून याच्यावर घेणार. आमचा बिचारा गॅस कमी आहे. नाही, बिचारा नाही, सर्वांचे तसेच असतात. एक गॅस फुल असतो, त्याला आम्ही चांगलं रिपेअर पण केलं तरी तो कमीच भेटतो. नाही, एक गॅस कमीच असतो. असं थोडी असं एक गॅस कमी असंच असतं. विचार सर्वांना, त्यांच्याकडे विचार, तुमचा गॅस कमी असतो का? पॅन चढलाय आपला, तर त्याच्यामध्ये पॅन मध्ये लगेच टाकणार, तो पॅन माहितीये ना उडतो. आला आवाज? बोलला ना, आम्हाला एक्सपिरियन्स झाला त्या पॅनचा. आवाज आला? मध्येच काहीतरी दगड ठेवला, पटकन वरती यायचा. तेल टाकलेलं आहे. तेल टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये कांदा टाकते.
किती कांदे आहेत? कांदे चांगले 4 कांदे घेतले आहेत. कांदे कढीपत्त्याची पानं पण भरपूर सारी घेतली आहेत. पण ती भाजी कशी कांद्यानेच वाढवायची असते. कारण ही बघ किती आहे. आता याच्या माझे 10 माणसं खातील तर आपण असे कांदे जास्त वाढवले तर तू म्हणशील हा मी एकट्यानेच खाईन. हो पण ते औषधासारखं खातात माहितीये का. नाही ते काम करायचं ते सोहायचंच नाही मम्मी. शिप्यासारखं डायरेक्ट द्यायचे 10 शिप्या खावा. सोडून दिले तर काय बाबा एक माणूस पण खाऊन टाकेल. कोळंबी कशी थोडीशीच होते. हा मग आता लहान मुलं घरात असतात ना छोटी छोटी आणि मुले असे उकडून जर पुढ्यात दिले ना सोलायला घेतले तर ती मुलं हे पटापट निवडून खातात. आता डायरेक्ट असे आता हे शिजलेले आहेत डायरेक्ट खातात. मग ते अजून वाटणीला काय येणार. वाटणीला काय येणार हे सगळं आहे ते याच्यामध्ये. कांदा लाल करायचा का. कांदा चांगला भाजून घ्यायचा. एकदम लाल नाही करायचं. हे किती वेळाने होईल आपलं. थोडा कांदा फ्राय करून घ्यायचा. आपण भाजीला करतो तसा. आणि हे हिरवा हे आता होत आलाय. आता बारीक करते गॅस. ते झालाय आता आपला. जरा एकदा ढवळून बघते. बघा मुले हे बघ आपली दिल हे दिल. कांदा मस्त फ्राय झालाय. असा फ्राय करायचा लाल नाही करायचा. म्हणजे कांदा आहे ना पूर्ण त्याच्यात शिजला पाहिजे. हे बघ आता मी थोडा गॅस बारीक करते कारण मला आता त्याच्यात सगळे मसाले टाकायचे. हा गॅस घालव का. हा तो घालव आता. झालं ना. हे बघ इथे खोबरं टाकते. हा कोथिंबीर टाकते. तिथे अर्धा पाव कप आहे ते. हा कोथिंबीर आपल्याला आवडीप्रमाणे टाकायची. खोबरं पाव कप आहे ना. हा त्याच्यात हातावर मसाले टाकून आलं लसूणची पेस्ट. म्हणजे आलं लसूणची पेस्ट पण संपली आहे. अर्धा चमचे टाकते. तर नेक्स्ट टाइम बनवशील तेव्हा व्हिडिओ बनवूया. परत टाकली आता इन्फॉर्मेशन भेटेल कशी बनवायची. होतं का अर्धा चमचा ना. ही आम्ही फ्रीज मध्ये परत ठेवायची. काम झालं की फ्रीज मध्ये. आता मसाले टाकायचे आहेत. आता आपल्याला खोबरा टाकला कांदा टाकला कढीपत्ता टाकला आलं लसूणची पेस्ट टाकली तेल टाकला तर त्याच्यामध्ये ते आपला लाल मसाला टाकते. दीड चमच्यात 1 चमचा टाकायचा. आपल्याला जसं तिखट पाहिजे तसं. आणि हा आपल्या घरातला तिखट मसाला आहे तो 1 चमचा टाकते. हळद टाकते. गरम मसाला टाकते पाव चमचा. धना पावडर टाकते थोडीशी. बस. धना पावडर किती पाव चमचा. पाव चमचा. डबा झाकून लगेच ठेवायचा ना तर त्याची वाफ जाते. आता त्याच्यामध्ये आपली फेवरेट वस्तू टाकायची. मेन इन्ग्रेडियंट. हा मेन तर त्याच्यासाठीच हे सगळं चाललंय ना. जे शोधून खायचं आता. शोधून खायचं त्याच्यामध्ये. आता मी एकटाच आहे म्हणून मला काय प्रॉब्लेम नाही. माणसं असले ना जेवताना तर त्याला सांगायचं तुला किती भेटतात बघ. नाही ह्याच्यात भांडणं होतील मम्मीवर. भांडणं होणार मला नाही तुला ना. आमच्याकडे व्हायची भांडणं. तुला जास्त भेटले मला कमी भेटले. मला काही दिलंच नाही. आईला बोलायची आम्ही तू आम्हाला काही दिलंच नाही. आणि हे त्याचं पाणी ठेवलेलं काठ ठेवलेलं. आता त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. चवीपुरते मीठ टाकायचं. मिठाचा डबा खाली ठेवते का माहितीये वाकायला बिकायला पाहिजे नाही तर सरळ उभा राहून कंबर ताट व्हायची. एक्सरसाइज होती तुझी. मग एक्सरसाइज तेवढी करायची बघ. अशी खाली ठेवायचा वर उठायचा. हे टिप सर्व हाऊसवाईफला. हा आता हे सर्व मिश्रण मिक्स करायचं बघा. आता मिक्स करून असं घ्यायचं. भुर्जी वाटते भुर्जी. मी ठरवलेलं काय माहितीये का आता हिरवा कालवण आणि लाल भाजी. अरे वा. हा असं. आता हे हिरवा झाला असता तर ते लाल झाला असता. आता याच्यावरती 2 मिनिटं आहे ना मीडियम गॅसवरती झाकण ठेवते थोडा. म्हणजे त्याला सगळं कांदा वगैरे खोबरं सगळं निघायला पाहिजे ना व्यवस्थित. मिळते 2 मिनिट के बाद. तिथे आपली 2 मिनिटं झालेली आहे मीडियम गॅसवर. बघा कलर बघा भाजी बघा आपली. मग मी 2 मिनिटं बरोबर सांगते ना. नाही का 3 मिनिटांनी ती लागली असती खाली भाजी. आपली भाजी आता मस्त झालेली आहे. नाही तर गॅस बंद करते.
हवं तर तुम्ही टायमर बेस पण रेसिपी करू शकता, टायमर लावून. टायमर लावून पण तुम्ही करू शकता. मीडियम गॅसवर बारीक करून 2 मिनिटं झाली recipe? भाजी झालेली आहे. झटकन झाली दोन्ही रेसिपी. हा, वेळ नाही लागत, तिथल्या तिथेच मी उभी आहे ना. मम्मी पण एक सांग, नॉनव्हेज करणं असं मच्छी आयटम करणं इझी आहे ना? इजी भाजीपेक्षा पण इजी. भाज्यांमध्ये लय टाइम लागतो. भाज्यांमध्ये खूपच कांदे, त्याच्यामध्ये सगळं साहित्य लागतो. कांदे पहिले हे नुसतं मसाला मीठ आणि कोकम टाकून मच्छी बनते. हम्म. त्याला वाट नाही तर वाटू नको, मच्छी बरोबर. बनतेच. आता मी परत एकदा तू मच्छी आणशील ना, बिना वाटपाची करून दाखवेन तुला. चालेल. भाकरी बरोबर खायला, म्हणजे सर्वांना म्हणजे आपल्याला. नाचणीच्या भाकरी सारखी, नाचणीच्या भाकरी बरोबर खायची. अरे वा, मस्त. उद्याच आता हे बघ, करूया. आपले दोन्ही रेसिपी दाखव. वा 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 वा, बाहेर जरा काय गेलो तर इकडे रेसिपी चेंजच केली मम्मीने पूर्ण. का भारी वाटतं रे हे. ते ऍडजस्टला ठेवलेत ना तू तुझ्या? आता मी गावाला असती ना, मी टाकले नसते मग हे शिंपले, टाकले नसते, मी चुना बनवला असता. शिंपल्याचा चुना कशाचा बनतो? चल गावी जावी लॉकडाऊन नंतर आता. जाऊया. हा, सुनायचा म्हणतो काय? चुना याचा बनतो. पण का भारी वाटतं रे डिश, एकदम पूर्ण ते व्हाईट याला तू तर पूर्ण चेंज करून टाकला. मग आता इकडे आपली रेसिपी रेडी आहे. आपण टेस्ट करण्याच्या अगोदर आपले दिल टेस्ट करणार आहे. दिल, चिची, खा चिची. आता बघा इकडे आपली रेसिपी एकदम रेडी आहे आणि इकडे ताईचा बाजूला कॉल आलेला आहे. काही थोडा टाइमात नंतर करते. हा चल, दिल व दिल तिकडे बघा. दाखव तिला, दिलला दाखव. दिलला बघा, दिल काय करते बघा पडायच्या अगोदर. तर ही बघा, ही पिशवी उभी होती, मॅडमनी पाडली. अशी उभी होती पिशवी, मॅडमनी पाडली आणि मॅडमला जायचं आतमध्ये. आतमध्ये जा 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 आतमध्ये. जात मध्ये. ठीक आहे, तिला काय तर तेच हवं आहे. आता इथे बघा रेसिपी एकदम रेडी आहे. पण सर्वात आधी हे सुद्धा सांगा की तुमच्या इकडे सुद्धा 4-5 दिवसापासून जास्त गरम होतंय की नाही? आमच्याकडे लय गरम होतं ना. मी खूपच गरम होतोय. आम्हाला आमचा वरचा पंखा चालू ठेवून खालचा आमचा दिलचा पंखा आम्हाला चालू करायला लागतोय. आता सध्या पंखा बंद आहे. मी तुम्हाला टेस्ट एक काट पिऊन बघूया आपण. आता टेस्ट करून बघूया. गरम गरम आहे काय वाटतं? बघा आधी. गरम आहे. आधी पहिला आहे ना असा गोट घालून बघायचं कधी टेस्ट करायच्या आधी. ते वाफाने समस्या गरम आहे. फूक मार. नको, मी नाही फुक मारत. आता इथे गावाला बशी असते, कप असतो, बशीच्या ओतून फूक मारून पितात. काट पिऊन तर माणूस ताट होईल. काट आणि माणूस ताट. म्हणजे तुम्ही नक्कीच पिया. खूप हेल्दी रेसिपी आहे. आणि जर तुम्ही मुले किंवा शिंपले किंवा कालवी किंवा जे कोणते प्रोडक्ट जे बंद असतात ना, त्याचे न्यूट्रिशनल फॅक्टर्स वाचाल ना, तर एका मेल साठी खूप इम्पॉर्टंट असतात. आता ते मी काय म्हणतो ते तुम्ही समजून घ्या. मेल पर्सननी हे नक्कीच खायचं असतं. मंथ मध्ये 1 दिवस किंवा 2 वेळ. काट एकदम भारी रेसिपी आहे. म्हणून ताट करून बसलाय पाठ. एकदम पाठ एकदम होणार ताट तुमची. तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही होणार. आता तर मुळे, आता माझ्यात प्रॉब्लेम नाही होणार मुळे शोधायला. मला लगेच मुळे भेटले बघा. तिखट झाली का? मस्त लागतं ते मुळे चावायला मजा येते. मस्त मसालेदार लागतं एकदम. रेसिपी एकदम छान झाली. चवीला विचारायचा मसाला, ग्रेव्ही, तिखटपणा, मीठ एकदम व्यवस्थित पडलाय. मुळ्याची पण चव येते. मुळे असं नाही की ते कांदा खुबऱ्यात वाटतंय. मुळे बघा चावताना मला तर वाटतं त्याला 8-7 वेळा तर चावायला लागेल. त्याला हे करायला पाहिजे. 1-2 वेळा ते चावून नाही होणार ते. आपण मटणाचं ते चेस्ट फोड कसं आपण चावत राहतो तसं, पण चव एकदम चांगली. असं नाही की कंटाळा चावतो नाही. ते एकदम सूप झालाय. एकदम सूप चांगला आणि तुम्ही सुद्धा असं नक्कीच बनवा.